नमस्कार मंडळी, या भागात आपण मसाला वांगी कशी करायची ते बघणार आहोत। त्यासाठी लागणारे साहित्य: बारीक चिरलेला कांदा, सुकं खोबरं, खसखस, आलं आणि लसूण, चवीनुसार मीठ, तीळ, दाण्याचा कूट, छोटी काळी वांगी, मोहरी, तिखट, जिरं, धनेपूड आणि हळद। तेल गरम झालं, त्यात कांदा, सुकं खोबरं, आलं लसूण हे चांगलं आता आपण परतून घेऊ। मिक्सर चांगलं परतून घेतलं। आता त्यात तीळ, खसखस, जिरं टाकून परत परतून घेऊ। आता यात धनेपूड, हळद, तिखट आणि दाण्याचा कूट घालू आणि मिक्स करून घेऊ। आता यात चवीनुसार मीठ चांगले मिक्स करून घेऊ। आपण वांग असं क्रॉसमध्ये कट करून घेऊ आणि नंतर मग यात आपल्याला मसाला भरायचा आहे। वांग आतल्या बाजूने नीट बघून मगच भाजीसाठी वापरायचं। किडलेलं वांग असेल तर बाजूला काढून ठेवायचं। वांग्याला आतल्या बाजूने मीठ लावून घ्यायचं। आपण वाटण मिक्सरमधून वाटून घेतलेलं आहे। अशा प्रकारे सगळी वांगी आपण भरून घेणार आहोत। सगळी वांगी आपण भरून घेतलेली आहे। आता ही वांगी आपल्याला गरम तेलात सोडायची आहे। आता आपण वांगी थोडी परतून घेऊ। नंतर ग्रेव्हीसाठी उरलेला मसाला आणि पाणी घालून शिजवून घेणार आहोत। आपण वांगी चांगली परतून घेतली आहे। आता यात ग्रेव्हीसाठी उरलेला मसाला, आता आपण मसाला 1 मिनिट परतून घेऊ। नंतर यात पाणी घालून शिजवून घेऊ। यात पाणी घालू आणि शिजवून घेऊ। आपली मसाला वांगी तयार आहेत। जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर शेअर आणि सबस्क्राईब करा। तसेच बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका। धन्यवाद।